जय भीम. आज 14 एप्रिल आहे आणि हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. त्यांचा जन्म 1891 साली झाला. मी सध्या कुठे आहे असा प्रश्न तुम्हा सर्वांना पडला असेल. तर मी सध्या मुंबईच्या दादर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निवासस्थान असलेल्या राजगृह येथे उभा आहे. तुम्हाला वाटत असेल की बाबासाहेबांचे घर त्यांच्या मृत्यूपश्चात पाडले गेले असावे. नाही, तर त्यांचे घर आजही तितक्याच ताकदीने उभे आहे. आज मी तुम्हाला बाबासाहेबांचे हेच घर दाखवणार आहे, सोबतच त्यांची कहाणी सांगणार आहे. चला. बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ होते आणि ते ब्रिटिश भारतीय सैन्यात अधिकारी होते. त्यांच्या पत्नीचे नाव भीमाबाई सकपाळ होते आणि बाबासाहेब त्यांचे 14वे अपत्य होते. त्यांचे कुटुंब महाराष्ट्रातील अंबाढवे गावातील मराठी पार्श्वभूमीचे होते. बाबासाहेब दलित समाजातील असल्याने त्यांनी असंख्य दुःख सहन केली. त्यांना अस्पृश्य मानले जात असे. दलितांना मोठ्या भेदभावाचा सामना करावा लागत होता. अभ्यास करताना त्यांना इतरांपासून वेगळे बसवले जायचे. मी तुम्हाला त्याबद्दल सांगतो. ही बाबासाहेबांची शाळा होती. लहानपणापासूनच त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. शाळेत जाणेही अवघड झाले होते. त्यांना वर्गाबाहेर बसवले जायचे. हीच ती शाळा. उच्च जातीच्या विद्यार्थ्यांना आत बसून अभ्यास करण्याची परवानगी होती. शिक्षक त्यांच्याकडे पूर्ण लक्ष द्यायचे आणि दलित विद्यार्थ्यांकडे मात्र दुर्लक्ष करायचे. भयंकर आहे. मुलांना तहान लागली असताना त्यांना पाणीलाही हात लावण्याची परवानगी नव्हती. शाळेतील शिपाई त्यांना ग्लासात पाणी ओतून त्यांना देत असे. अत्यंत घृणास्पद. त्यांचे वडील 1894 साली निवृत्त झाले, ज्यानंतर त्यांचे कुटुंब सातारा येथील सलानीत गेले आणि 1896 मध्ये त्यांची आईचे निधन झाले. त्यांच्या सर्व भावंडांपैकी परीक्षा उत्तीर्ण करून हायस्कूलमध्ये प्रवेश करणारे बाबासाहेब एकमेव होते. ते हायस्कूलमध्ये गेले असेल तरी त्यावेळी उच्च शिक्षण फक्त उच्च जातीच्या लोकांसाठीच उपलब्ध होते. यामुळेच बाबासाहेबांच्या वडिलांनी त्यांचे आडनाव बदलले. याच कारणास्तव बाबासाहेबांना उच्च शिक्षण घेण्यास मदत झाली. बाबासाहेबांना ऐकण्यासाठी येणारा हा मोठा जनसमुदाय पहा. इतकी प्रसिद्धी रातोरात मिळू शकते का? त्यांचा जीवन प्रवास खडेतर होता. लाखो लोकांनी त्यांच्यावर टीका केली आणि त्यांना भेदभावाचाही सामना करावा लागला. या सर्वाचा सामना करत असताना त्यांनी आपला संघर्ष थांबवला नाही. यामुळे ते महान नेता झाले. त्यांच्या विचारांशी अनेक जण सहमत असायचे. बाबासाहेबांनी कधीही हार मानली नाही. आजकाल लोक शुल्क टीकेला सामोरे गेल्यावर आपले प्रयत्न सोडून अनेक बहाणे देतात, परंतु बाबासाहेब खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनी कधीही हार मानली नाही. त्यांच्या याच जिद्दीमुळे एल्फिस्टन हायस्कूलमध्ये प्रवेश घेणारे ते एकमेव दलित बनले. हे सर्व त्यांचा जिद आणि चिटकीमुळे झाला. 1906 साली वयाच्या 15व्या वर्षी बाबासाहेबांनी 9 वर्षाच्या रमाबाईशी विवाह केला. इतक्या उंचीवर पोचणे हे बाबासाहेबांसाठी फार अवघड काम होते. कल्पना करा की तुम्ही त्यांच्या जागी असता आणि तुम्हाला एक अस्पृश्य म्हणून वागवले गेले असते. आपण लगेचच खचून गेला असता. सर्व अत्याचारांवर यशस्वीपणे मात करत त्यांनी आपले ध्येय साध्य केले. 1912 ते 1917 मध्ये त्यांनी राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र या विषयात पदवी संपादन केली. नंतर त्यांनी शिष्यवृत्तीसह अमेरिकेत प्रवेश केला, जेथे त्यांनी अर्थशास्त्र, लॉ, समाजशास्त्र
इतिहास, तत्त्वज्ञान आणि मानवशास्त्र या विषयात शिक्षण घेतले आणि पदवी घेऊन अभ्यास पूर्ण केला. अमेरिकेहून परतल्यावर बडोदा संस्थानाच्या महाराजांनी त्यांना लष्कराचे संरक्षण सचिव म्हणून नियुक्त केले. इतक्या मोठ्या पदावर असतानाही त्यांना त्यांचे उच्चवर्गीय अधिकारी अस्पृश्य म्हणत. असे असूनही त्यांचे लक्ष केवळ दर्जेदार काम करण्यावर होते. त्यानंतर त्यांनी पुढे जाऊन कॉलेज पूर्ण केले आणि लंडन विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवली. त्यांनी तेथे घरसुद्धा घेतले. इतके परिश्रम करूनही त्यांना अस्पृश्य मानले गेले आणि त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. त्यांच्या मेहनतीचा मला मनापासून आदर आहे. ती मोठी पुस्तक पहा. बाबासाहेबांनी अभ्यास करणे कधीही सोडले नाही आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य शिक्षणासाठी समर्पित केले. त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. पण त्यांनी राजकारणात प्रवेश का केला? बाबासाहेबांनी आपल्या समाजातील सदरांना त्यांच्यावर होणारा भेदभाव शांतपणे सहन करताना पाहिले होते. बाबासाहेब या सगळ्याच्या विरोधात होते आणि भावी पिढ्यांना त्यांच्यासारखे त्रास होऊ नयेत अशी त्यांची इच्छा होती. तेव्हा त्यांनी आपल्या लोकांच्या हक्कासाठी संघर्ष करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळी त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी मोहीम सुरू केली. देशाच्या स्वातंत्र्यानंतर ते भारतीय राज्यघटनेच्या समितीचे अध्यक्ष झाले. आज आपल्याकडे जे संविधान आणि कायदे आहेत ते सर्व त्यांच्यामुळेच आहेत. स्वतंत्र भारताचे ते पहिले कायदा आणि न्याय मंत्री होते आणि त्यांना भारताच्या संविधानाचे शिल्पकार मानले जातात. आज जगात भारताला जो मान मिळतो तो सर्व बाबासाहेबांच्यामुळेच आहे. किती अभिमानास्पद बाब आहे. बाबासाहेब हे एक महान समाज सुधारक होते, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील वंचितांच्या उत्थानासाठी समर्पित केले. जातीभेद हा भारतीय समाजात एक रोगासारखा पसरला होता. त्याचे निर्मूलन करणे फार कठीण झाले होते. दलितांना त्यांचा धर्म पाळण्याची परवानगी नव्हती. पण बाबासाहेब त्यांची बाजू मांडत राहिले. 1948 मध्ये त्यांना मधुमेह झाला. म्हातारपण असूनही त्यांनी आपल्या कामाला कधीच मागे पडू दिले नाही. ते काम करत राहिले आणि समाजाला सुधारण्याचा निर्धार केला. वाह, बाबासाहेबांनी हिंदू धर्मातील कृतींवरही टीका केली होती. याचे कारण हिंदू धर्मातील जातीभेद. खूप संशोधन करून त्यांनी बौद्ध धर्माची निवड केली. त्यांना हा सर्वात वैज्ञानिक धर्म वाटला, जिथे प्रत्येकाला समान वागणूक दिली जाते. पुढे 1956 साली त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्याचसोबतच त्यांच्या 3,50,000 अनुयायांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्या अनुयायांनी बाबासाहेबांचे अनुसरण करण्याचा निर्णय घेतला आणि आजपर्यंत ते त्यांना देव मानतात. हे त्यांच्या धर्मांतराच्या प्रसंगाचे चित्र आहे. त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीत बाबासाहेबांचे झोपेमध्येच निधन झाले. त्यानंतर त्यांना दिल्लीहून मुंबईत त्याच बेडवरती आणण्यात आले. त्यांना पाहण्यासाठी मोठा जमाव आला आणि लोक अस्वस्थ झाले. तो कलश पाहिलात?
बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर चैत्यभूमीवर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारानंतर काही अस्थी चैत्यभूमीवर ठेवण्यात आल्या होत्या. काही त्यांच्या घरी तर काही नागपुरात ठेवले आहेत. बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दरवर्षी असंख्य लोक येतात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. इथे खूप गोष्टी आहेत. त्या कशापासून बनवल्या आहेत तुम्हाला माहीत आहे का? हे कासापासून बनवलेले असते, जे आरोग्यासाठी खूप चांगले असते. बाबासाहेबांनी नेहमीच पैशांचा सदुपयोग केला आणि त्यांच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घेतली. त्यांच्या कुटुंबाचे चित्र पहा. सुंदर जोडपे आणि त्यांचा लाडका कुत्रा. आश्चर्यकारक, माता रमाबाई नसत्या तर बाबासाहेब कधीच यशस्वी झाले नसते, असे सर्वांचे म्हणणे आहे. माता रमाबाई त्यांच्या पाठीच्या कणा होत्या आणि त्यांना आयुष्यभर साथ दिला. ते आपल्या भारतीय राजघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा देऊन समाजाचे कल्याण केले. लोक केवळ त्यांचेच नाही तर त्यांच्या समुदायाचे आदर करतील हे त्यांनी सुनिश्चित केले होते. त्यांचे घर आजही उभे आहे. त्यांच्या लंडन आणि मुंबईतील घराला संग्रहालयात रूपांतरित करण्यात आले आहे. 2023 मध्ये आजही त्यांचे घर अस्तित्वात आहे. भारताला जो मान मिळाला आहे तो सर्व बाबासाहेबांमुळेच आहे. अनेक संकटांवर मत करत बाबासाहेब इतके खंबीर नेते झाले. त्यामुळे अनेक लोक त्यांना आदरांजली वाहण्यासाठी येतात. कल्पना करा, जेव्हा तुम्ही प्रथम इतरांसाठी काम करता तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. स्वार्थीपणा तुम्हाला कुठेही नेणार नाही. केवळ मदत मागूनही तुम्ही यशस्वी होणार नाही. तुमच्याकडे धैर्य आणि दृढ निश्चय असणे आवश्यक आहे. नकारात्मकता समोर ताकदीने उभे राहा. ज्ञान शिक्षण महत्त्वाचे आहे. जीवन अडथळ्यांनी भरलेले आहे हे बाबासाहेबांची कथा शिकवते. ज्ञान शिक्षण सकारात्मकताने तुम्ही काहीही साध्य करू शकता. याचे उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.